विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी वर्गातील गणित पाठ 1 मधला तिसरं प्रकरण बघणार आहोत। सराव संच 3.4 मधलं पहिलं गणित मी घेतलेलं आहे। x बरोबर 0 असताना x वर्ग वजा 5x अधिक 5 या बहुपदीची किंमत काढायची। काय करायचं आहे? x बरोबर 0 असताना म्हणजे जिथे जिथे x आहे त्याची किंमत काय मानायची? 0 मानायची। लक्षात ठेवा, एकदम सोपं आहे हे गणित, एकदम सोपे आणि साध्या पद्धतीने। पण तुम्ही जर सोडवले तर जमेल, नाही सोडवले तर जमणार नाही। तर प्रॅक्टिस करायची आहे। काय करायची? प्रॅक्टिस। तर चला सुरुवात करूया आपण अगोदर। जसं तसं काय सांगितलं मग p कंसात काय x बरोबर काय 0, पण x म्हणून p चं काय पद मांडलं? x घेतली किंमत, म्हणून बरोबर काय x चा वर्ग वजा 5x अधिक 5। जसं तसं मी बहुपदी काय केली? लिहून घेतलेली आहे। मग x बरोबर काय घेतलं आपण? 0, म्हणून p कंसात 0 बरोबर x म्हणजे कोणाचा रे? 0 चा वर्ग वजा 5 गुणिले किती? 0 अधिक किती? 5। या पद्धतीने काय करायची? मांडणी करून घ्यायची। बरोबर 0 चा वर्ग 0च असतो, 5 गुणिले 0 म्हणून काय? 0। कोणत्याही संख्येला 0 ने गुणले असतात किंवा 0 ला गुणले असतात, उत्तर मात्र तेच येणार आहे, 0च। किती? 0च। अधिक 5 तसे 0 निघून जातात, किती उरतात? फक्त 5। म्हणून तुम्हाला x बरोबर, म्हणून x बरोबर 0 x बरोबर 0 ही असताना म्हणून किती किंमत येते? बहुपदीची 5 ही किंमत येते। अशा पद्धतीने पूर्ण वाक्यात लिहायचं आहे। तर x बरोबर 0 ही किंमत असताना असं लिहिलं तर चालेल, 0 ही असताना बहुपदीची 5 ही किंमत येते। किती किंमत येते? 5। तर हे चौथं आहे, मी नंतर घेणार आहे, कारण मला वाटलं जागा पुरेल म्हणून मी चौथं नंतर लिहिलेलं आहे। 3च घेणार होतो, पण चौथं एक एक्स्ट्रा पण घेतोय तुमच्यासाठी। तर बघा दुसरा आकडा पहिल्यांदा घेऊया। जर p कंसात y म्हणजे p ची किती? y बरोबर y वर्ग वजा 3 कर्णित 2y अधिक 1, तर p कंसात किती आहे? 3 कर्णित 2 काय करायची? घ्यायची आहे। म्हणजे कोणाची किंमत घ्यायची आपल्याला? y च्या ठिकाणी किती घ्यायची आहे? 3 कर्णित 2 ही किंमत काय करायची? टाकायची आहे। या पद्धतीने काय करायचं? घ्यायचं आहे तुम्हाला। मग चला तर मांडायला सुरुवात करा। जसं ते सोडवलं तसंच p कंसात y बरोबर y वर्ग वजा 3 कर्णित 2y अधिक किती? 1। या पद्धतीने काय करायची? मांडणी करून घ्यायची। अगोदर p y ची किंमत किती सांगितली आपल्याला? बघा बरं, p म्हणजे तिला किती आहे? 3 कर्णित किती आहे? 2 ती घेतली मी। मग y च्या ठिकाणी काय करायचं? जसं तसं, म्हणून काय? 3 कर्णित 2 त्या कंसाचा काय करायचा? वर्ग सांगितला y चा, म्हणून त्या कंसाचा वर्ग केलाय मी, वजा 3 कर्णित 2 गुणिले किती तुम्हाला सांगितलंय? 3 कर्णित किती आहे? 2 अधिक किती? 1। जशीच्या तसं मी काय केलंय? मांडलं आहे। बघा इथं y आहे, तिथं y ची किंमत घेतली, इथं y तर y ची काय केली? किंमत घेतलेली आहे। या पद्धतीने मांडणी काय करून घ्यायची आहे। मग पुढे काय करायचं? आता बघा बरं, वर्ग होता का? तुम्हाला तर माहितीच आहे, 3 चा वर्ग किती? 9। आता गुणिले, दोघांमध्ये कोणतं चिन्ह असतं? गुणिले। पण इथं मात्र वर्ग आहे, इथं वर्गमूळ काय होतं? निघून जातं, म्हणून किती उरतात? फक्त 2। पण मात्र 3 ला तसं नाही करायचं, 3 चा वर्गच होणार, पण कर्णी चिन्ह ते 2, म्हणून त्याचा काय करतो? वर्ग केला तरी चालेल, तुम्ही 4 लिहिला नंतर वर्गमूळ बाहेर काढला तरी चालेल, पण मी डायरेक्ट सोप्या पद्धतीने सांगतो आहे तुम्हाला। नंतर इथं काय दिसतंय तुम्हाला? बघा बरं, कर्णीच्या बाहेर आहे म्हणून त्यांचा काय करायचा? दोघांचा गुणाकार, आणि कर्णीच्या कर्णीतला गुणाकार करायचा, म्हणून काय? वजा 3 गुणिले अधिक 3, म्हणून काय? वजा 3 त्रिक 9 वजा 9 आणि बेजुने 4, 4 चा वर्गमूळ किती रे? परत तसंच किती? 2, म्हणून 2 गुणिले अधिक किती? 1। या पद्धतीने काय करायचं? मांडायचं आहे। आता 9 दुने 18, 9 दुने 18, पण कसे 18? वजा अधिक किती? 1 अधिक 18 वजा 18 काय झाले? कॅन्सल। 0 तर तसं 0 केलं, वजा केली तरी चालेल, मी डायरेक्ट कॅन्सल केले।
अधिक किती 1 म्हणून किती उत्तर आलं तुमचं 1 म्हणून किती किंमत p बरोबर म्हणजेच काय म्हणून p कंसात 3 कर्णित 2 असताना किती किंमत येते तुमची 1 आहे। ह्या पद्धतीने काय करायचं तिसरं सोडूया। तिसरं गणित आहे जर pm बरोबर m चा घन अधिक 2m चा वर्ग वजा m अधिक किती 10 हे दिलेले तर p कंसात काय a अधिक p कंसात वजा a बरोबर किती म्हणजे या दोघांची काय करायची बेरीज करायची आहे। आता आपण एक सोडवायचं एकच सोडवायचं आता इथं मात्र काय करायचं तेच पद घेऊन दोन यांच्यात काय करायचं रूपांतरित करायचे। चला आता सोडवूया। पहिले सुरुवातीला काय दिलाय p कंसात a बरोबर मग सुरुवातीला लिहून घ्यायचं अगोदर मी जसे तसं घेतो वाटलं असतं बरोबर m मग m चा घन अधिक 2m चा वर्ग वजा m अधिक 10 या पद्धतीने काय केलं लिहून घेतलेलं आहे। नंतर पुढे बघा काय सांगितलं त्यांनी इथे काय दिलंय आपल्याला m आता m मानलाय पण आपल्याला काय घ्यायला लावलाय p कंसात a घ्यायचा आहे म्हणून इथं पण काय घ्यायचा a चा घन अधिक 2a चा वर्ग वजा a अधिक 10 आता कुठल्याही प्रकारची क्रिया होणार नाहीये कारण इथं घन इथं वर्ग आहे इथं घातांक 1 आहे इथं काहीच नाही म्हणून सगळे वेगळे आहेत त्या पद्धतीने काही रूपांतर होत नाही। मग आता काय करायचंय पुढे मग p कंसात वजा a हे घ्यायचंय वजा a घ्यायचं आहे म्हणून आता इथे काय m च्या ठिकाणी घ्यायचे याच्यात नाही घ्यायचे आपल्याला या बहुपदीमध्ये टाकायची किंमत म्हणून मग काय वजा m सॉरी m आहे अधिक m इथं वजा आहे म्हणजेच काय होईल घन आहे म्हणून काय केलं वजा a चा घन अधिक आता इथं मात्र काय 2m चा वर्ग आहे आता वजा वजा वर्ग केल्यानंतर काय होतं अधिकच राहतो म्हणून काय केलं 2a चा काय केला वर्ग वजा a कारण एकच आहे आणि अधिक किती 10 या पद्धतीने लिहायचा। दोघांची काय सांगितले आपल्याला बेरीज म्हणून p कंसात a अधिक p कंसात वजा a बरोबर दोघांची बेरीज सांगितली म्हणून दोन्ही पद काय करतो मी एकत्र लिहून घेतो आधी मग a चा घन अधिक 2a चा वर्ग वजा a अधिक 10 अशा पद्धतीने दिल्यानंतर दोघांची काय सांगितली बेरीज सांगितली म्हणून बेरीज चिन्ह दिलंय आणि नंतर काय वजा a चा घन अधिक 2a चा वर्ग वजा a अधिक किती 10 या पद्धतीने काय केले लिहून घेतले हे दोन्ही एकत्र लिहून घेतले। आता मात्र काय करायचं कंस काय करायचं सोडवायचा आहे दोन्हींचा मग दोन्हींचा कंस मी सोडवतोय आता म्हणून काय एक घन अधिक 2a चा वर्ग वजा a अधिक 10 वजा a चा घन आता इकडे चिन्ह अधिक आहे म्हणून चिन्ह चेंज होणार नाही जसे तसे लिहायचे जर इकडे वजा असते वजाबाकी करायचे असते तर काय केलं असतं मधले चिन्ह काय झाले असते चेंज झाले मात्र इकडे आता बेरीज आहे म्हणून चिन्ह चेंज होणार नाही 2a चा वर्ग वजा a अधिक किती 10 या पद्धतीने मी काय केलं मांडणी करून घेतली। आता बघा बरं काय दिसतं कॅन्सल होतंय काय इकडे अधिक a चा घन इकडे वजा आहे म्हणून काय होईल कॅन्सल अधिक 2a इकडे अधिक 2a काय 2 2 किती होतात 4a चा वर्ग सॉरी 4a चा काय होतो वर्ग होतो पण इकडे मात्र काय वजा आहे आणि इकडे काय इकडे वजा वजा अधिक होतो सॉरी इकडे वजा आहे इकडे वजा वजा काय होईल अधिक होईल पुढे इथे आणि इथे पण काय वजा वजा काय होईल अधिक होईल इकडे माझ्याकडून वजा झालेले आहे तर वजा a आणि इकडे काय अधिक a काय होईल कॅन्सल होऊन जातील मग राहिले काय फक्त 10 आणि 10 किती होता 20 या पद्धतीने तुम्हाला काय सोडवता येईल म्हणून किती आलाय तुम्हाला बघा बरं पूर्ण वाक्यात लिहायचं म्हणून p कंसात a अधिक p कंसात वजा a बरोबर 4a चा वर्ग अधिक 20 या पद्धतीने काय होतं तुमची किंमत येते। कोणाची किंमत येते जेव्हा तुम्ही p कंसात a अधिक p कंसात वजा a बरोबर काय असेल बहुपदी कोणती m घन अधिक 2m चा वर्ग वजा m अधिक 10 ही बहुपदी असताना। मग आता बघा हे झाल्यानंतर आपल्याला चौथं गणित राहिलेलं आहे एक एक्स्ट्रा घेतलंय मी जागा वगैरे मला वाटलं होतं म्हणून मी चौथं गणित अगोदरच लिहून घेतलेलं आहे। जर p कंसात y बरोबर 2y चा घन
2y चा काय घन वजा 6y चा वर्ग वजा 5y अधिक 7 ही किंमत असताना काय घ्यायचं p कंसात किती घ्यायची 2 तर काढायची काय किंमत ती काढायची। तर चला सोडवायला सुरुवात करूया। सुरुवातीला तुम्हाला माहितीच आहे p कंसात y बरोबर जसे तसे लिहून घ्यायचं 2y चा घन वजा 6y वजा 6y वर्ग वजा 5y अधिक 7 अशा पद्धतीने मांडणी करून घ्यायची। सुरुवातीला मांडणी केल्यानंतर काय करायचं y ची किंमत किती घेतली घ्यायची आपल्याला बघा बरं म्हणून p कंसात 2 म्हणून 2 आता y ची किंमत किती दिली 2 गुणिले किती आहे 2 चा घन वजा 6 गुणिले 2 चा वर्ग 2 दिलाय तर 2 घेऊनच टाकायचे त्याचे वजा 5 गुणिले 2 अधिक किती 7 या पद्धतीने काय करायची मांडणी व्यवस्थित करून घ्यायची। बघा y च्या किंमत 2 घेतला 2 चा घन म्हणजे y चा घन तर 2 चा घन y चा वर्ग तर 2 चा वर्ग करून घ्यायचा y जसा आहे तसाच 2 गुणिले घेतलेला आहे आणि बाकी जसं तसं दिलेलं आहे या पद्धतीने मांडणी करून घ्यायची। आता काय करायचं सोडवायचं 2 तसाच होतो 2 चा घन 2 दुने 4 4 दुने 8 8 दुने 16 मी डायरेक्टली कमी करतो एक स्टेप नाही तर वाढून घेतोय तुम्हाला समजेल 2 गुणिले 8 वजा 6 तसाच घेतो गुणिले 2 दुने 4 वजा 5 दुने 10 अधिक 7 या पद्धतीने मी मांडणी करून घेतली। आता गुणाकार करून घेऊया 8 दुने 16 वजा 6 24 वजा 10 अधिक 7 या पद्धतीने मी मांडणी केली। आता बेरीज एकदा करून घ्या वजाबाकी पण करून घ्या 7 आणि 16 मी काय करतोय बेरीज करतोय करा बरं किती होती बघा बरं 23 बरोबर ना 23 16 आणि 4 20 आणि 3 23 आणि या दोघांची काय करायची बेरीज करायची पण चिन्ह मात्र काय करायचं वजा द्यायचंय 24 आणि 10 34 आता मात्र काय होईल 34 मधनं 23 वजा करायचे किती उरतात बघा बरं 11 पण कसे वजा 11 कसे वजा 11 म्हणून किती किंमत आहे म्हणून पूर्ण वाक्यात लिहायचंय कसं लिहायचं पूर्ण वाक्यात p कंसात किती असताना 2 असताना बरोबर किती वजा 11 आहे या पद्धतीने तुम्हाला काय करता येईल